मागच्याच आठवड्यात मी गावावरून आले आणि आमच्या गावामध्ये ना शेतावर पार्टी झाली होती. जसं शेतावर बऱ्याचदा पार्टीमध्ये बाफला बाटी किंवा वांग्याची भाजी असा मेनू असतो, पण यावेळेस आमच्याकडे ना उडदाचं वरण बनवलं होतं, अगदी झणझणीत आणि चटपटीत. तेच आज मी तुमच्या समोर घेऊन आली आहे. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत उडदाचं वरण गावाच्या स्टाईलमध्ये. बघायचं, सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला वरणासाठी लागणार आहे उडदाची डाळ. इथे मी ही 1 वाटी उडदाची डाळ शिजवून घेतली आहे 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये आणि यामध्ये दुसरी कुठलीही डाळ आपण घातलेली नाही आहे. पॅन मी अगोदरच ठेवला आहे. आता आपण गॅस ऑन करूया. आता आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल इथे जरा जास्तच घ्यायचं आहे, एक 4 चमचे घेते मी. तेल आता आपलं छान गरम झालंय, त्यामध्ये आपण राई घालूया. राई इथे मी अर्धा ते 1 चमचा घेतली आहे. आता आपण यामध्ये जिरं घालूया. जिरं सुद्धा मी 1 चमचा घेतलंय. आपण आता हिंग घालणार आहोत यामध्ये अर्धा चमचा. कढीपत्ता मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा आहे. इथे मी जवळपास 10 ते 15 पानं घेतल्यात. त्यानंतर आता आपण घालूया कांदा. इथे मी कांदा एक उभा चिरून घेतलाय. कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 मिरच्या बारीक करून घेतल्यात, त्या सुद्धा आपण इथे घालूया. त्यानंतर खोबरा खीस घ्यायचा आहे आपल्याला इथे 2 चमचे. 1 चमचा आले लसणाची पेस्ट. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. कांदा आता इथे आपला छान भाजला गेलाय. आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळदी घालायची आहे. 1 चमचा मी इथे धने पावडर घेतली आहे, ती आपण घालणार आहोत. गरम मसाला 1 चमचा घ्यायचा आहे आपल्याला. तिखट इथे मी 2 चमचे घेतलाय, ते आपण घालूया यामध्ये. जसं मी सांगितलं की हे वरण अगदी झणझणीत आहे, त्यामुळे मी इथे तिखट थोडं जास्त घातलंय. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. चव मात्र अप्रतिमच असणार. मसाले आपले छान भाजून झालेत. आता आपण इथे ही डाळ घालून घेऊया शिजवलेली. एकदा छान मिक्स करूया याला. डाळ आता आपण यामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आता आपण डाळ घोटून घेऊया. डाळ आता आपली छान घोटून झाली आहे. ही डाळ थोडीशी जरा जाडसरच असते. आता आपण यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. अर्धा लिंबू घेतलाय मी. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. थोडी कोथिंबीर पण आपण घालूया यामध्ये आणि एक छान मिक्स देऊया. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही डाळ होऊ द्यायची आहे झाकण लावून. जोपर्यंत डाळ होते ना तोपर्यंत आपण डाळीवरच्या तडक्याची तयारी करूया. मी झाकण ठेवते. तडक्यासाठी इथे मी ऑलरेडी पॅन ठेवलाय. आता आपण गॅस ऑन करून घेऊया. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला 1 चमचा. आता तेल गरम झालंय. आता आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत. मी गॅस बंद करते. त्यानंतर हिंग घालणार आहोत आणि लाल मिरच्या. आणि आपले 3-4 मिनिटं सुद्धा झालेले आहेत. आता आपण हा तडका लगेच यावर घालणार आहोत. झाकण त्यावर आणि गॅस बंद आणि 2 मिनिटं वाट बघूया आणि आपलं वरण रेडी. वाव, मस्त झाली अगदी डाळ. आता ते आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या डाळीचा आनंद तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, मी शेतात जेव्हा खाल्लं ना तेव्हा तर बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ला होता. लाल ठेचा, हिरवा ठेचा, दाण्याची चटणी, कांदा, लोणचं, एक नंबर बेत होता तो. तुम्ही सुद्धा असा बेत घरी करू शकता आणि आनंद घेऊ शकता उडदाच्या डाळीचा. आता इथे मी हे सर्व केलंय. थोडी कोथिंबीर आपण यावर घालूया आणि इथे तयार आहे उडदाचं झणझणीत असं वरण. याचा आनंद तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, भातासोबत जसंही तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. आणि अशाच छान चटपटीत आणि झणझणीत रेसिपीसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.